नरेंद्र मोदी देश के प्रधानमंत्री है लेकिन मैं चुनाव आयोग से ये सवाल करना चाहता हूं क्या ये कोड ऑफ कंडक्ट जो है वो बीजेपी के सात लोग जो नई है जो बीजेपी विरोधी है उनके लिए है प्रधानमंत्री पूरा अपना म झम लेकर सरकारी हाँ बतौर प्रधानमंत्री प्रचार के लिए घूम रहे हैं उनका स्पेशल फ्लाइट सरकार का चाहे उनको फोर्स वन कहो या फोर्स टू कहो पूरा उनका लवा जमा लेकर पूरे देश में सरकारी खर्चे से चुनाव प्रचार सरकारी यंत्रणा को लेकर कर रहे अब मुंबई में आएंगे दस जनसभा लेंगे जब वो चुनाव का निर्णय आता है डे डिक्लेयर होती है तो प्रधानमंत्री नहीं है ना कोई मंत्री रहता है वो सामान्य नागरिक है वो एक उम्मीदवार है तो उनका जो खर्चा है सब जो तो सरकारी यंत्रणा का जो इस्तेमाल हो रहा है वो एक तो उनके पार्टी के ऊपर जाना चाहिए बीजेपी के खाते में जाना चाहिए अगर नहीं करते हैं तो ये कोड ऑफ कंडक्ट का उल्लंघन है आचार संहिता का उल्लंघन है तो बीजेपी के ऊपर एक्शन होने चाहिए लेकिन नहीं होगी नोटिस जाएगी कांग्रेस को इनकम टैक्स की नोटिस जाएगी शिवसेना को तृणमूल कांग्रेस को आचार संहिता का उल्लंघन किया लेकिन नरेंद्र मोदी जी को नहीं जाएगा ये देश का लोकतंत्र आप मुंबई में चाहे दस सभा ले लो या पचास सभा ले लो मुंबई की जनता ने तय किया है इस बार सबसे पहले बीजेपी मुंबई से तड़ी पा रही है देश में तो होगा ही लेकिन जिस तरह से आपने मुंबई के ऊपर अन्याय किया है मुंबई लूटने की कोशिश नहीं हर कोशिश की है मुंबई लूटकर गुजरात में लेके जाने मुंबई के मध्यम वर्गीय क्लास लोगों के साथ जो छल कपट किया है तो नरेंद्र मोदी आकर आकर क्या कहेंगे जिस तरह से अपने धारावी अडानी को बेच दिया जिस तरह से धारावी के साथ साथ मुंबई बेचने की अड़ाने को आपकी साजिश है तो मुंबई कर आपको वोट क्यों दे आइए प्रधानमंत्री है अभी भी आपको लगता है कि आप प्रधानमंत्री लेकिन अभी आप प्रधानमंत्री नहीं है जब चुनाव डिक्लेयर होता है तो आप ज्यादा से ज्यादा कार्यवाहक प्रधानमंत्री होते हैं। हो। लेकिन आज आप उस उसी तरह से घूमते हो और घोषणाएं करते हो लोगों को धमकाते हो तो ये नहीं चलेगा आप आइए मुंबई में नहीं पूरे देश में अब ये चर्चा खत्म होनी चाहिए इंडिया गठबंधन में सीट शेयरिंग की अब हमको चुनाव प्रचार में लगना चाहिए महाराष्ट्र में अब सीट शेयरिंग पर चर्चा नहीं होगी सीट शेयरिंग पर चर्चा खत्म हो गई अब हम अगर चर्चा करना चाहते है कोई तो दो की करेंगे या विधानसभा की सीट शेयरिंग पर चर्चा करेंगे छगन भुजबल सत्तर हजार करोड़ का सिंचन घोटाला हसन और कौन से नाम मैं ले? लेना चा, चाहूंगा बताइए मुझे आज प्रधानमंत्री ने कहा है किसी रैली में लगता मेरठ में कि भ्रष्टाचारियों को नहीं छोड़ूंगा आज कहा है ना ये तो एक सबसे बड़ा जोक्स मोदी मारते हैं दर दिन अब बहुत ही जॉनी लेवर के बाद अगर कोई यहां राजू श्रीवास्तव तो बेचारे नहीं है लेकिन जॉनी लेवर के बाद ये गुजरात का लीवर है जो हमका हमारा मनोरंजन कर रहा है भ्रष्टाचारियों को नहीं छोड़ेंगे मोदी जी बोल रहे रैली में मेरठ के और उनके अगल बगल में दस भ्रष्टाचारी बैठे हैं उनके पार्टी में दर दिन एवरेज पांच भ्रष्टाचारी का प्रवेश होता है वो भी ऐसे भ्रष्टाचारी नहीं नामचिन भ्रष्टाचारी जैसे नामचिन गुंडे होते हैं ना वैसे नामचिन भ्रष्टाचारी आप उनका क्या करोगे वो तो आपके बगल में बैठेंगे आपके साथ घूमेंगे फिरेंगे आपके सरकार में शामिल होंगे आप उनके ऊपर के उनकी जो क्राइम फाइल है वो क्लोज करेंगे और दुनिया को आप ज्ञान देंगे आ? सबसे ज्यादा भ्रष्टाचारी अगर कोई होगा इस देश में तो भारतीय जनता पार्टी आप इलेक्ट्रिकल बॉन्ड पर आप तक कोई आपका कमेंट नहीं है आप कौन सा भ्रष्टाचार खत्म करना चाहते हैं अगर में हिम्मत है तो आपके पार्टी के तरफ से बयान आने दो आपकी तरफ से बयान आने दो इलेक्टोरल बॉन्ड्स का जो घोटाला है वो भ्रष्टाचार है या नहीं ये दुनिया को बेवकूफ बनाने का धंधा बंद कर दीजिए देखिए ये जुमला नहीं जुमले का बाप है ये कहाँ से पैसा देंगे पूरा पैसा तो जमा करके उनके बीजेपी भी के खाते में चला गया भ्रष्टाचार का जो तो जनता को देना था पैसा उनके खाते में चला गया है बीजेपी के क्या जनता को देंगे वो कुछ नहीं दे सकते जनता को जनता को जनता सिर्फ गुमराह कर सकते है। नरेंद्र मोदी हे देशाचे प्रधानमंत्री होते आता नाही आता फार तर ते निवडणुकीची घोषणा झाल्यावर निवडणुकीची जेव्हा घोषणा होते राज्यात किंवा देशात तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री फार तर कार्यवाहक मुख्यमंत्री असतात आणि देशाचे प्रधानमंत्री हे कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत त्याच्यामुळे त्यांना सरकारी यंत्रणेचा वापर करून प्रचाराला जाता येत नाही आणि जर ते तसे गेले सरकारी विमान फौजफाटा घेऊन तर निवडणूक आयोगानं त्या संदर्भातल्या खर्चाचं बिल त्यांना पाठवायला हवं हो, आणि त्या पक्षाच्या खात्यातून त्या पक्षाकडून ते पैसे वसूल केले पाहिजेत नरेंद्र मोदी गेल्या काही दिवसापासून निवडणुका जाहीर झाल्यापासून सरकारी यंत्रणा सरकारी विमान सरकारी हेलिकॉप्टर घेऊन फिरतायत घोषणा करतायत त्यांचा एक एक दौरा हा पंचवीस पंचवीस कोटीचा असतो यंत्रणा आणि सगळी त्यांचे सरकारी लवाजमा पाहिला तर काय आचारसंहिता फक्त विरोधी पक्षासाठी काँग्रेससाठी शिवसेनेसाठी राष्ट्रवादी काँग्रेससाठी आहे नोटिसा फक्त आम्हालाच येणार प्रधानमंत्री ज्या पद्धतीनं सरकारी यंत्रणेचा गैरवापर करतायत आणि प्रचाराला उतरले सरकारी यंत्रणा घेऊन हा भ्रष्टाचार नाही मोदी हे आता कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत त्यांना अशा प्रकारे कोणत्याही घोषणा करण्याचा अधिकार नाही त्यांना सरकारी यंत्रणा वापरण्याचा अधिकार नाही हा सगळ्यात मोठा करप्शन भ्रष्टाचार आहे आपण म्हणताय ते मुंबईला येत आहे काय शोधायला येतात जमिनी शोधाला येतात अडाणीला कोणती जमीन द्यायची आहे कोणती शिल्लक आहे का ते वरून पाहणार आहेत का गेल्या काही वर्षात भारतीय जनता पक्षानं नरेंद्र मोदी यांनी अमित शहा यांनी मुंबई विकली गौतम अडाणी या त्यांच्या उद्योगपती मित्राला धारावी विकली मुंबईचे भूखंड विकले मुंबईचे उद्योग पळवले आता मोदी दहा सभा घेऊन काय करणार आहे अजून त्यांना काय विकायचंय पण एक लक्षात घ्या मुंबईने दहा नाही मुंबईत दहा नाही शंभर सभा घेऊ द्या मुंबईच्या जनतेनं ठरवलंय की मुंबईतून भाजपा पूर्ण तडीपार करायची देशातून होतेच आहे पण मुंबईत दहा सभा घेतल्यात तरी त्यांना एकही जागा मिळणार नाही काल माननीय उद्धव ठाकरे हे रामलीला मैदानावर होते दिल्लीच्या ते अत्यंत ऐतिहासिक मैदान आहे त्याच मैदानावरून एकोणीसशे साली जयप्रकाश नारायण यांनी विरोधी पक्षाची एकजूट केली होती आणि तेथूनच त्यांनी इंदिरा गांधींना आव्हान दिलं होतं सिंहासन खाली करो आणि त्याच ऐतिहासिक मैदानावरून माननीय उद्धव ठाकरे यांनी नारा दिलाय अबकी बार भाजपा तडीपार आणि तो नारा का राम लेला काल संपूर्ण रामलीला मैदानावर घुमताना आम्ही पाहिला त्याला काल माननीय उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलंय आम्ही त्यांच्यासाठी स्पेशल विमानाची व्यवस्था करतो त्यांनी मणिपूरला जावं तिकडल्या महिलांवर जे अत्याचार झाले आहेत ते पाहावे आम्ही त्यांना काश्मिरी पंडितांची हाल समजून घेण्यासाठी जम्मू काश्मीरला पाठवायला तयार आहोत आमच्या खर्चानं त्याने जाऊन यावं उगा तोंडाची बकवास करू नये आणि तोंडाची वाफ दौडू नये महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसमोर एक दिवस मला मुजरा मारावाच लागणार आहे त्यांना सारखा मुजरा आठवतोय हे अलीकडे कोणत्या मुजऱ्याला जाऊन दौलत जादा करतात मला माहीत नाही या भाजपलांना सवय आहे हुजरेगिरी आणि मुजरेगिरी करण्याची या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे दिल्लीत जाऊन रुमाल टाकून कसे बसतात नेत्यांच्या लॉनवर आणि ने परत येतात हे ये आम्हाला सांगू नका तुमचे मुजरे आणि हुजरेगिरी आम्हाला माहिती आहे उद्धव ठाकरे यांनी आहे कमांड मग मुकुल वासनिक जे असतील जे असतील अन्य नेत्यांची त्यांची ओझरती भेट झाली आणि उद्धव ठाकरे यांनी या दोन्ही नेत्यांना महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या जागा शिवसेनेशी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार मानलेले एवढंच मी सांगतो